नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं कन्सेप्ट क्लासेसमध्ये. आज आपल्याला क्लास 9चा 5th चॅप्टर बघायचा आहे, ॲसिड, बेस अँड सॉल्ट. चला तर मग सुरू करूया. ओके, तर 5th चॅप्टर ॲसिड, बेस अँड सॉल्ट्स. बघा, यामध्ये आपल्याला काय बघायचं आहे, तर आर्हिनस थेरी ऑफ ॲसिड अँड बेसेस. त्यामध्ये कॉन्सन्ट्रेशन ऑफ ॲन ॲसिड ऑर अ बेस. सेकंड आपल्याला बघायचं आहे बघा, pH ऑफ अ सोल्युशन. तर pH ऑफ ॲसिड अँड बेस अँड सॉल्ट. यामध्ये आपण pH बघितलं आहे बघा ऑलरेडी 7th स्टँडर्डला. जमिनीचा आपण pH चेक केलं होतं. ओके, तर चला तर मग सुरू करूया. कॅन यू रिकॉल हाऊ आर द फॉलोइंग सबस्टन्सेस क्लासिफाय इंटू 3 ग्रुप्स विथ द हेल्प ऑफ लिटमस. आता यांनी विचारलं बघा, लिटमस आता हे काय असतं बघा. लिटमस म्हणजे एक प्रकारचा एक पेपर असतो, ठीक आहे, जो की रेड आणि ब्ल्यू स्वरूपात असतो. ओके, त्याचं कन्व्हर्जन रेडचं ब्ल्यूमध्ये होत असतं आणि ब्ल्यूचं रेडमध्ये होत असतं. तर हे आपण म्हणतो त्याला ॲसिडिक असं म्हणतो. ओके, आणि जर सेम कलरमध्ये जर होत असेल तर त्यालाच आपण काय म्हणणार आहे, दॅट इज बेस. ओके, सो लक्ष द्या. आता यामध्ये आपल्याला काय दिलं बघा, लेमन. त्यामध्ये तुम्ही क्लासिफिकेशन कसं करणार बघा. लेमन म्हटलं तर कुठलं त्यामध्ये ॲसिड असतं, दॅट इज सायट्रिक ॲसिड, म्हणजे हा ॲसिडिक झाला. नंतर बघा सेकंड काय, टॅमॅरिंड. टॅमॅरिंड म्हटलं तर याच्यामध्ये काय असतं, टार्टारिक ॲसिड, म्हणजे हा पण काय झाला, ॲसिडिक झाला. ओके, नेक्स्ट बघा बेकिंग सोडा. आता बेकिंग सोडा हा बेस झाला. ओके, पावडरच्या फॉर्ममध्ये. नंतर बटर मिल्क म्हटलं तर याच्यामध्ये लॅक्टिक ॲसिड असतं, बरोबर आहे, तर हा तुमचा ॲसिडिक झाला. नंतर बघा व्हिनेगर हा एक ॲसिडच आहे, राईट. नंतर ऑरेंजमध्ये कुठलं असतं बघा, जसं सायट्रिक ॲसिड आपलं लेमनमध्ये असतं, ऑरेंजमध्ये पण सेम, हा ॲसिडिक झाला. नंतर मिल्क जर आपण कन्सिडर करतोय तर मिल्क हे आपलं साधं झालं. ओके, त्याला हा बेसच झाला. नेक्स्ट लाईम आपण फॉर्म्युला लिहितो बघा, CaOH2, बरोबर, हा तुमचा काय झाला, बेस. लाईमस्टोन आपण बघितलं होतं पहिले. ओके, आता टोमॅटो म्हटलं तो ऑक्झॅलिक ॲसिड असतं, म्हणजे हा ॲसिडिक झाला. नंतर बघा मिल्क ऑफ मॅग्नेशियाला आपण लिहू शकतो MgOH, दॅट इज बेस टू 2. ओके, हा बेस आहे तुमचा. ओके, बेसिक झाला म्हणजे. नंतर बघा वॉटर. आता वॉटर हे बेस पण नसतं आणि ॲसिड पण नसतं, म्हणजे हे एक प्रकारचं काय आहे, दॅट इज न्यूट्रल. हे लक्षात असू द्या, ठीक आहे. देन अलम इज नथिंग बट अ ॲसिडिक. ओके, हा तुमचा काय झाला, ॲसिडिक. म्हणजे अशा प्रकारे तुम्ही काय करू शकता, याचं डिस्टिंग्विश करू शकता. नेक्स्ट बघा, वी हॅव earlier seen that some foodstuff are a sour to taste while some other are a bitter and slippery or soapy to touch. बघा, आपण ऑलरेडी बघितले, काही आंबट असतात, काही तुरट असतात, ओके, काही गोड असतात, राईट, काही थोडेसे आंबट गोड ह्या प्रमाणात असतात. When these substances are studied scientifically, it is found that they contain acidic and basic substances respectively. ओके, त्यामध्ये काय असतं, ॲसिड आणि बेस हे कंटेंट असतं, म्हणून त्यांच्या टेस्ट ह्या कशा असतात, वेगळ्या असतात. सो वी हॅव also learn an easy and safe method of using an indicator like litmus to identify acidic and base. बघा, लिटमस पेपर आपण जर याला वापरू शकतो, तो सांगाल आपल्याला ॲसिडिक आहे की बेस आहे. ही सोपी मेथड झाली. ओके, म्हणजे ही नवीन प्रकारची मेथड आपल्याला आज बघायची. बघा, हाऊ आर ॲसिड्स अँड अल्कलीज आयडेंटिफाय विथ द हेल्प ऑफ अ लिटमस पेपर. अल्कलीजचा जर अर्थ बेस असं होतो, ठीक आहे. हे कसं आयडेंटिफाय करता बघा, तुम्हाला एक सांगतो मी. जसं आता मी ॲसिड आणि बेसबद्दल म्हटलं, आता माझ्याकडं ब्ल्यू कलरचा लिटमस आहे. ओके, ब्ल्यूच लिटमस पेपरचं जर रेड लिटमसमध्ये जर कन्व्हर्जन झालं, ठीक आहे, तर याला समजायचं काय, ॲसिडिक. कशाचं, ब्ल्यूचं कन्व्हर्जन रेडमध्ये होत असेल तर त्याला आपण ॲसिडिक असं म्हणतो. दुसरं बघा, रेडचं जर ब्ल्यूमध्ये झालं कन्व्हर्जन,
कलरचं, बरोबर. तर याला काय म्हणायचं आपण, बेस. ठीक आहे, म्हणजे रेडचं ब्ल्यू तर बेस आणि ब्ल्यूचं रेड झालं तर ॲसिड, जे पहिले सांगितलं ते, बरोबर. थर्ड बघा आता, रेडचं जर कलर रेडमध्ये जर कन्व्हर्जन झालं तर हा पण काय असतो, ॲसिडिकच. ठीक आहे. नंतर ब्ल्यूचं जर ब्ल्यूमध्येच जर कन्व्हर्जन झालं तर हा काय असतो, दॅट इज बेस. म्हणजे सेम कलर असेल तर बेसच असणार. ठीक आहे, लक्षात असू द्या. तर हा क्वेश्चन तुमचा काय होतो इथं, क्लिअर होतो. Then we shall now learn more about the acid and base, but let us first review what the molecules of a compound are made up of. बघा मॉलिक्युल्स याचे कशा प्रकारे बनलेले आपल्याला तर हे बघायचं आहे. बघा एक तुम्हाला टेबल प्रोव्हाइड केलेलं आहे यामध्ये. ठीक आहे, तर टेबलमध्ये बघा नेम ऑफ अ कंपाऊंड, देन मॉलिक्युलर फॉर्म्युला, देन बेसिक रेडिकल, ॲसिडिक रेडिकल. आता हे तुम्हाला माहिती आहे बेस म्हणजेच काय असतो, पॉझिटिव्ह, आणि ॲसिडिक म्हटलं तर काय असतं, निगेटिव्ह. आपण मागच्या चॅप्टरमध्ये बघितलं. आणि टाईप ऑफ कंपाऊंड याचा आन्सर तुम्हाला खाली दिलेलं आहे. ठीक आहे, की बी हा तुम्हाला कॉलम नंतरला सॉल्व करायचा आहे. पहिले तुम्हाला फर्स्ट नेम ऑफ कंपाऊंड, हे जे दिलेले कंपाऊंड याचे नाव तुम्हाला लिहायचे, नंतर बेस सांगायचं आहे त्यातला, आणि ॲसिडिक रेडिकल सांगायचं आहे. आणि आफ्टर दॅट हे कंप्लीट झाल्यानंतर तुम्हाला एक खाली टेबलच्या खाली एक डिस्क्रिप्शन दिलेले आहे, त्यामध्ये तुम्हाला टाईप ऑफ कंपाऊंड कोणचा आहे तर तो त्यावरून तुम्हाला समजणार आहे. ठीक आहे, चला तर मग आता लक्ष द्या की ह्या टेबलमध्ये आपल्याला काय बघायचं आहे. बघा नेम ऑफ कंपाऊंड, HCl ला आपण म्हणतो काय, हायड्रोक्लोरिक ॲसिड. आता यामध्ये बघा H म्हणजे हा तुमचा काय, H+ म्हणजे हा बेसिक झाला, म्हणजे पॉझिटिव्ह आहे, बरोबर. Cl हा काय झाला तुमचा, ॲसिडिक रेडिकल झाला. ओके, नेक्स्ट आहे बघा HNO3. आता HNO3चं तुमचं नेम ऑफ कंपाऊंड पाहिजे, बरोबर. तर नेम ऑफ कंपाऊंड असतं याला, HNO3ला आपण म्हणतो काय, नायट्रिक ॲसिड. ठीक आहे, याला काय म्हणायचं आपल्याला, नायट्रिक ॲसिड. तिथं जागा कमी म्हणून मी इथं लिहितो आहे. ठीक आहे, हे आन्सर ॲक्च्युली इथलं आहे, तर याला नायट्रिक ॲसिड असं म्हणतात. देन नायट्रिक ॲसिडमध्ये बघा तुमचा बेस हा असतो H+, ओके, आणि ॲसिड असतो दॅट इज NO3-, राईट. हे लक्षात असू द्या. सेकंड नंतर आपल्याला बघायचं बघा HBr. HBrला आपण म्हणतो दॅट इज, जस्ट अ मिनिट, HBr. ओके, HBrला आपण म्हणतो हायड्रोजन ब्रोमाइड. हे नावं तुम्ही लर्न करून ठेवा. ओके, याला हायड्रोजन ब्रोमाइड. आता यामध्ये बघा H+ हा तुमचा काय झाला, बेसिक झाला, आणि ॲसिडिक काय असणार, Br-. ठीक आहे, नेक्स्ट बघा H2SO4, त्याला आपण म्हणतो काय, सल्फ्युरिक ॲसिड. ओके, आणि देन याच्यामध्ये आता तुम्हाला काय सांगितलं, याचा बेस, तर याचा बेस असतो बघा H2A, म्हणजे 2H+ घेऊ शकतो आपण याला, आणि ॲसिड काय असणार, SO4-. ओके, हा H2SO4. नेक्स्ट बघा H3BO3. H3BO3ला आपण बोरिक ॲसिड म्हणतो. काय म्हणतो, बोरिक ॲसिड, जे तुम्ही धान्यात वगैरे टाकता त्या प्रकारे. ठीक आहे, तर H3BO3, तर यालाच B3+ म्हणजे हा तुमचा बेस आहे. ओके, आणि ॲसिडिक म्हटलं तर 3OH-. हे थोडासा वेगळं आहे. ठीक आहे, बेस, तर याला लक्षात ठेवा. नेक्स्ट आहे बघा NaOH. NaOHला आपण काय म्हणतो, सोडियम हायड्रॉक्साईड, बरोबर. आता हे तुम्हाला माहिती आहे, NaOHमध्ये Na हा काय असतो, बेस असतो, आणि OH- हा काय असतो तुमचा, ॲसिड असतो. ठीक आहे, नंतर बघा KOH माहिती आहे, के म्हटलं तर काय असतं ते, पोटॅशियम. तर पोटॅशियम हायड्रॉक्साईड, बरोबर. देन याचा K+ काय झाला, हा बेस झाला, आणि OH- हा काय झाला तुमचा, ॲसिड झाला. ओके,
नेक्स्ट बघा CaOH2. आता CaOH2ला आपण म्हणतो कॅल्शियम हायड्रॉक्साईड. कॅल्शियम हायड्रॉक्साईड, ऑक्साईड ग्रुप म्हणजे OH असतो. ठीक आहे, कॅल्शियम हायड्रॉक्साईड आहे. तर याच्यामध्ये Ca2+ हा तुमचा बेस आहे आणि 2H- हा तुमचा काय ॲसिड आहे. ठीक आहे, Ca2+. नेक्स्ट बघा NH4OH. NH4OH आपण याला म्हणतो अमोनियम हायड्रॉक्साईड. अमोनियम हायड्रॉक्साईड. ओके, अमोनियम हायड्रॉक्साईडमध्ये तुमचा NH4+ हा तुमचा बेस आहे. ओके, आणि OH- हा तुमचा ॲसिड आहे. नेक्स्ट बघा NaCl म्हणजे सोडियम क्लोराईड असं म्हणतो आपण त्याला. ओके, सोडियम क्लोराईड. याच्यामध्ये बघा Na+ असणार तुमचा म्हणजे बेस आणि Cl का असणार मायनस. ओके, नेक्स्ट बघा CaNO3 टू द बेस ब्रॅकेटच्या बाहेर 2. ओके, याचं नाव आहे बघा कॅल्शियम नायट्रेट. काय म्हणायचं याला, कॅल्शियम नायट्रेट. कॅल्शियम नायट्रेटमध्ये बघा तुमचा बेस असतो Ca2+ आणि NO3-. हा काय तुमचा ॲसिड मायनसवाला. ओके, नेक्स्ट बघा K2SO4. K2SO4ला आपण म्हणतो पोटॅशियम सल्फेट. पोटॅशियम सल्फेट. यामध्ये तुमचा बेस काय असणार पोटॅशियम सल्फेटमध्ये, दॅट इज 2K+. ओके, हा बेस आहे आणि ॲसिड आहे तुमचा SO4-. ओके, नेक्स्ट बघा आता CaCl2. CaCl2ला आपण म्हणतो कॅल्शियम क्लोराईड. ठीक आहे, कॅल्शियम क्लोराईड. आणि याच्यामध्ये आपण दॅट इज बेस घेतो बघा Ca2+ आणि ॲसिड घेतो 2Cl-. ओके, नेक्स्ट बघा NH4 टू द बेस 2SO4. ओके, याला म्हणतो आपण अमोनियम सल्फेट. नाव थोडं मोठं आहे. ओके, यामध्ये ॲसिड काय असतो, बेस काय असतो, दॅट इज 2NH4+ आणि ॲसिड असतं SO4-. ओके, हा आपला टेबल झाला पूर्ण. ओके, पण आता मध्ये तुम्हाला मी सांगितलं बघा ह्या बी कॉलमचं काय आहे ते इथं दिलं आहे बघा तुम्हाला. सम कंपाऊंड आर सीन टू हॅव H+. आता बरोबर आहे, आपल्याला बरेचसे कंपाऊंड H+ मिळाले, राईट, ॲज द बेसिक रेडिकल इन देअर मॉलिक्यूल. H+वाले जे पण असतील ओके ह्यामधले, तर हे काय असणार तुमचं बी कॉलमचं आन्सर, तुमचं ते बेसिक रेडिकल असणार H+वाले. ठीक आहे, देन पुढं बघा, एक मिनटं, बेसिक रेडिकलने दिलं आहे बघा H+ ॲज द बेसिक रेडिकल देअर मॉलिक्यूल दीज आर कॉल्ड ॲज ॲसिडिक. H+वाल्यांना काय म्हणायचं आपण, ॲसिडिक रेडिकल असं म्हणायचं. ओके, सॉरी, सम कंपाऊंड्स आर सीन टू हॅव OH-. आता बऱ्याच ग्रुपमध्ये आपल्याला OH- पण मिळालं आहे. ओके, ॲज द ॲसिडिक रेडिकल ऑफ देअर मॉलिक्यूल. ऑल दिस कंपाऊंड आर बेस. म्हणजे या OHला काय म्हणायचं आपण, बेस म्हणायचं, आणि H+ला काय म्हणायचं आपण, ॲसिडिक म्हणायचं. बरोबर, आणि OHला दॅट इज बेस. ठीक आहे, सो these ionic compound which have
a basic radical other than H plus and acidic radical other than OH is called as what? Salt. म्हणजे बघा, जे कंपाऊंड OH पण सांगत नाही, H पण सांगत नाही, अशाला काय म्हणायचं आपण? सॉल्ट म्हणायचं. आता बघूया मग कोणचे असे कंपाऊंड. तर बघा, यामध्ये आपण बघितलं होतं ऑलरेडी की यामध्ये H प्लस आहे म्हणून हा ॲसिडिक झाला फर्स्ट, बरोबर. आता HNO3 मध्ये आपल्याला इथं पण H प्लस भेटला होता म्हणून हा पण काय झाला? ॲसिडिक म्हणून A, बरोबर. नंतर थर्डमध्ये HBr मध्ये आपल्याला H भेटला होता म्हणून हा ॲसिडिक झाला. नंतर H2 म्हटलं तर हा पण ॲसिडिकच झाला. देन पुढं बघा H3BO3, ओके. H3BO3 हा पण तुमचा काय असणार? दॅट इज ॲसिडिक, ओके. आता Na पासून तुमचा जो ग्रुप चालू होते, एक मिनटं, H3BO3 हा तुमचा ॲसिडिक नसून हा काय तुमचा बेस आहे, कारण आपण B हा ग्रुप घेतला आहे, ओके. तर हा तुमचा काय झाला? बेस झाला. नेक्स्ट बघा NaOH. आता NaOH मध्ये OH मायनसवाला ग्रुप आहे म्हणजे हा काय असणार? तुमचा बेस, बरोबर. यामध्ये पण OH ग्रुप आहे म्हणून हा काय असणार? तुमचा बेस. नंतर इथं CaOH आहे, पुन्हा इथं असणार तुमचा काय? बेस. इथं पण बेस NaCl आहे तुमचा आता, बरोबर. तर NaClला तुमचा हा क्लोरीनचा आहे, बरोबर. यात H प्लस H पण नाही आहे आणि OH पण नाही, तर हा काय असणार? तुमचा सॉल्ट, ठीक आहे. देन यामध्ये पण H नाही आहे आणि OH नाही आहे म्हणजे हा पण काय असणार? सॉल्ट. याच्यामध्ये पण H नाही आहे, OH नाही म्हणजे हा पण सॉल्ट. CaCl2 याच्यामध्ये H नाही, OH नाही म्हणून सॉल्ट. हे आपण काय असणार? सॉल्ट. समजतंय? म्हणजे पहिले तुमचे जे H2SO4 हे काय तुमचे ॲसिडिक आहे, याला कट करून घेऊ आपण, ठीक आहे. हे पहिले तुमचे काय? ॲसिडिक आहे. नंतरचे बघा इथून इथपर्यंत, ठीक आहे, हे तुमचे काय? बेस आहे. आणि नंतर Cl वाले इथपर्यंत हे काय? तुमचे सॉल्ट आहे, ठीक आहे. हे ह्या कंपाऊंडचे काय? आन्सर्स आहे. म्हणून तुम्हाला कंपाऊंड बी किंवा कॉलम बी हा नंतर सॉल्व करण्यासाठी सांगितलं आहे, ओके. नेक्स्ट बघा, नाव कंप्लीट द पार्ट बी ऑफ अबोव टेबल. इट विल बी क्लिअर दॅट देअर आर 3 टाईप्स ऑफ आयोनिक कंपाऊंड अँड दीज आर ॲसिड, बेस अँड सॉल्ट. हे आपल्याला याच्यावरून समजतं. ह्या टेबलला आपण कशा प्रकारे प्रिपेअर केले, राईट. तर हे एकदा समजून घ्या आणि हे टेबल पूर्ण पद्धतीने काय करा? लर्न करून ठेवा, ओके. हा जर तुम्हाला आला तर पुढं तुम्हाला जे पण एलिमेंट्स असतील ते तुम्हाला नावानिशी ओळखता येईल, ठीक आहे. सो आजचा इंट्रोडक्टरी लेक्चरमध्ये आपण इथंच थांबूया. नेक्स्ट लेक्चरमध्ये आपण याच्या पुढचा दॅट इज आयोनिक कंपाऊंड अँड रिकॅपिच्युलेशन्स हे आपण काय बघणार आहे? पॉईंट्स स्टार्ट करणार आहोत, ठीक आहे. सो व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.